पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या वतीने सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, राष्ट्रवादी कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या स्त्री शक्तीचा सन्मान करण्यात आला। 365 दिवस हे महिलांचे असतात। मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची ताकद महिलांमध्ये जिजाऊ सावित्रीच्या या लेखी इतिहास घडवतील असा विश्वास राष्ट्रवादीच्या महिला नेत्या अर्चना घारे परब यांनी व्यक्त केला। महिला दिनाचा औचित्य साधून श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी इथं विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करून महिला दिन साजरा करण्यात आला। उद्योजिका, गृहिणी, घरकाम करणाऱ्या महिला, मदतनीस, झाडू बनवणाऱ्या महिला, शिक्षिका, डॉक्टर, गायकांसह विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांचा माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, राष्ट्रवादी कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला। या प्रसंगी महिलांसाठी विविध गेम्सचं आयोजन देखील करण्यात आलं होतं। यावेळी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब, महिला जिल्हाध्यक्ष रेवती राणे, सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, माजी नगरसेविका अफरोज राजगुरू, महिला निरीक्षक दर्शना बाबर देसाई, शहराध्यक्ष ॲडव्होकेट सायली दुभाषी, सावली पाटकर, पूजा दळवी, ॲडव्होकेट सिद्धी परब, गौरी गावडे, हिदायतुल्ला खान, बाबल्या दुभाषी, राकेश नेवगी, बावतीस फर्नांडिस आदी पदाधिकारी उपस्थित होते। सर्वप्रथम महिला दिनाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते। खरंच खूप भारावलेल्या आणि अतिशय आनंदाच्या अशा वातावरणामध्ये आज मान सन्मान झाले, पण वाटलं नव्हतं की इतकं भरून येईल, इतकं आनंद होईल, इतकं अभिमान वाटेल। अशा या महिला आज आम्हाला त्यांना बोलताना बघितलं, त्यांना व्यक्त होताना बघितलं आणि खूप भरून आलं, खूप मनापासून आनंद झाला। म्हणजे मलाच नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं होतं। म्हणजे सावंतताई बोलत होत्या, आमच्या बऱ्याच महिलांनी आपली मनोगत म्हणजे मनात जे विचार आले ते व्यक्त केले आणि खूप भरून आलं। खूप अभिमान वाटला की आमच्या लेकी आज एवढ्या मोठ्या झाल्यात, एवढ्या मोठं त्यांचं मन आहे, एवढं चांगलं कार्य त्या खंबीरपणे करतायत। म्हणावं तेवढं कौतुक, करावं तेवढं कमी आहे। खरं तर तुम्ही सगळ्याजणी आहात, तुम्ही विविध क्षेत्रामध्ये काम करता, तुम्हाला कधी असं सन्मानित म्हणजे बऱ्याचशा महिला त्यांना आतापर्यंत मला नाही वाटत की एवढं चांगलं काम करून कोणता सन्मान मिळालेला नाही किंवा पुरस्कार मिळालेला नाहीये। पण आज त्या इथे वेळ काढून आल्या। सकाळी मी त्यांच्याशी बोलले की तुम्ही आज सुट्टी घेतली आहे, तर म्हणे हो आज आमचा दिवस आहे,
आज आम्ही सुट्टी घेतली, आम्ही कामाला जाणार नाही, आज काम करणार नाही, आज पहिला आम्ही कार्यक्रमाला आलो. सकाळी 9:30ला बरोबर सगळ्या इथे बसलेल्या होत्या. खरंच मैत्रिणी, तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि नक्कीच आमच्या या लेकी, जिजाऊच्या लेकी, सावित्रीच्या लेकी नक्कीच पुढे इतिहास घडवतील असा मला विश्वास वाटतो. सर्वांना पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा आणि मोठ्या संख्येने आपण सगळ्याजणी वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करते. आमचे प्रवीण भाई पण या छोट्याशा कार्यक्रमाला पण उपस्थिती दर्शवली. आमचे पुण्यलिंगी दळवी, आमचे सर्व बंधू इथे आहेत की महिला दिनाचा कार्यक्रम आहे पण पूर्ण वेळ त्यांनी इथे दिलेला आहे, आम्हाला सहकार्य केलेले आहे. त्या सर्वांचं मी इथे आभार मानते. आमची सायली दुभाषी असेल, चित्रा बाबर देसाई, सिद्धी परब यांनी अतिशय कष्ट केले हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी. त्या 8-8 दिवस फिरत होत्या, दिवस रात्र त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी फिरत होत्या. तर त्यांचंही मी आभार व्यक्त करते. आणि जास्त वेळ न घेता सगळ्यांनी थांबायचंय, थोडंसं आपण छान गेम्स वगैरे घेऊयात आणि नंतर मग सगळ्यांनी जेवण करून जायचं असं सर्वांना विनंती करते आणि आभार व्यक्त करून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.